भैरी भवानी उद्योग समूहामार्फत श्री बांगर सिमेंट सिंधुदुर्ग जिल्ह्यातील खेडोपाडी पोहोचवलं जाईल। या कंपनीला जिल्ह्यात नावलौकिक मिळवून देऊ असा विश्वास भैरी भवानी उद्योग समूहाचे प्रोप्रायटर गिरीधर रावराणेंनी व्यक्त केला। काय म्हणाले रावराणे पाहूयात। वैभववाडीच्या उद्योग क्षेत्रातलं एक नावाजलेलं नाव म्हणजे भैरी भवानी उद्योग समूह। या उद्योग समूहात जर आपण पाहिलं तर विविध जे हार्डवेअर असेल, त्याच्यानंतर फर्निचर असेल, हे विविध प्रयोग आहेत ज्यांनी राबवले ते गिरीधर रावराणे आहेत। त्याने अनेक आता नव्याने एक व्यवसाय आता वैभववाडीकरांच्या सेवेत दाखल केलेला आहे, तो म्हणजे श्री सिमेंट। श्री सिमेंट या कंपनीची जी एजन्सी आहे सिंधुदुर्ग जिल्ह्याची, ती संपूर्ण एजन्सी आहे ती रावराणे यांनी आज घेतलेली आणि त्याचा शुभारंभ आज नुकताच झालेला आहे। या शुभारंभाप्रसंगी विविध मान्यवर उपस्थित होते। रावराणे साहेब, आणि एक तुमच्या व्यवसायात वृद्धी झालेली आहे। श्री सिमेंट ही सिमेंटची कंपनीची एजन्सी ही तुम्हाला आज मिळालेली आणि त्याचा शुभारंभ आपल्या वैभववाडीत तुमच्या इथे झालेला आहे। या उद्योग समूहात काय सांगाल, कशा पद्धतीने याचा पुढे मार्गक्रमण असणार आहे, कशा पद्धतीने या नवीन उद्योगाची तुमच्याकडून सुरुवात होणार आहे? मला आधी आनंद होतो की माझ्यावरती श्री कंपनीचे डायरेक्टर असते साहेब, जिल्हा रिजनल हेड म्हणजे शिंदे साहेब, त्यांच्यावरचे त्यांनी विश्वास टाकून जो माझ्यावर डाग टाकला त्याचा मी परिपूर्ण त्याचा फायदा करून कंपनी देईन। दुसरी गोष्ट अशी असते की ह्या धंद्यात आम्हाला आता CNA पण सेकंडरी ट्रान्सपोर्टिंग मिळालं। ट्रान्सपोर्टिंग म्हणजे लोकांना ते सिमेंट वेळेत पोचलं पाहिजे। सिमेंट हे क्वालिटी सगळी सारखीच असते, कुठलं मोठं आणि कुठलं लहान असं काय नसतं, फरक नसतो। पण जे सिमेंट हे त्या गिरायकापर्यंत पोचवणे हा त्यातला महत्त्वाचा भाग असतो, त्याच्यामुळे सेल वाढतो आणि डीलरला वेळेत सिमेंट देणे हे महत्त्वाचं सगळ्यात। मग आम्ही आता जवळजवळ 90-92 पासून आम्ही भाऊ आमची फॅमिली त्या धंद्यात काम करतो। आम्ही ACCला 500 टनावरनं 10,500 टनापर्यंत पोहोचवलं। नंतर आम्हाला दालमिया इथं 12 टन विकत होतं, त्यांना पण आम्ही 8,000 पर्यंत सोडलं। आता आम्हाला श्रीने आमच्या विश्वास टाकला, आम्ही त्यांना पण जेवढं जास्त होईल एप्रिल महिन्यापर्यंत, मार्च एप्रिल महिना 7,000च्या वरतीचं आम्ही नेणार, कारण मला जास्त ते खोटं बोलायला आवडत नाही। 8-9 झालं वर झालं तो बोनस, पण मी तर 7,000 ते 8,000 पर्यंत न्यायचा प्रयत्न करणार। मेन म्हणजे डिलिव्हरी महत्त्वाची। डीलरने ऑर्डर टाकली की ती त्याची ताबडतोब भरली पाहिजे आणि त्याच्या वेळेच्या अगोदर पोचली पाहिजे, याच्यावरती सेल अवलंबून नसतो। कंपनी पण आम्हाला सपोर्ट करणार, आम्ही डीलरना सपोर्ट करणार। दोघांचा सपोर्ट झाला की सेल वाढायला काही वेळ लागत नाही आणि आमचं पूर्ण फॅमिलीच ह्या धंद्यामध्ये 90-92 पासून आहेत। माझा मुलगा पण सिव्हिल इंजिनियर आहे, पुतण्या दोन्ही सिव्हिल इंजिनियर पण आहेत, त्यांना सगळ्यांना आम्ही धंद्यातच घेतलं। आम्ही म्हणजे पराकाष्ठा करून तो सेल वाढवणार आणि परमेश्वर आहे, साहेब आहेत, सगळ्यांचं सहकार्याने डीलरांच्या सहकार्याने आम्ही तो धंदा वाढवणार। वैभववाडी तालुक्यात या म्हणजे पहिलीच ही एजन्सी सुरू होती श्री सिमेंटची। सिंधुदुर्ग जिल्ह्यातलं कसं उद्दिष्ट असणार आहे? अगदी दोडामार्गच्या म्हणजे वैभववाडीपासून दोडामार्गच्या कानाकोपऱ्यात पोचायचं आहे, त्याचं कसं उद्दिष्ट आपण पूर्ण करणार? ते आता सध्या तर आमचं इथं वैभववाडी चालू झालं वेअरहाऊस, त्यांचा आता प्लॅन परत कुडाळला आहे। कुडाळला प्लॅन इथनं आम्ही जेवढा प्रयत्न म्हणजे आम्ही शेवटच्या प्रयत्नापर्यंत तो प्रयत्न आम्ही करणार। तिथं तडजोड म्हणजे कुठं भाडं कमी मिळतं असं काहीही म्हणणार नाही। कंपनीला सपोर्ट करून मी आणि आमचं उद्योग समूह सेल वाढवण्याचा आटोकाट प्रयत्न करणार। रावराणेजी, यापूर्वी जर आपण बघितलं तर ACC होतं आपल्याकडे, दालमियाचं पण सिमेंट होतं, आता नव्याने हे एक प्रोडक्ट आलेलं आहे, त्याचा कसा सेल होतो? काय फरक कसं, दालमिया घेणारे वेगळे असतात, दालमिया घेणार दालमिया घेतो, श्री घेणार श्री घेईल, ACC घेणार ACC घेईल। ज्या ज्या डीलरला सेवा जास्त मिळणार त्याचे सब डीलर असतात, ते डीलर त्या सब डीलर पोहोचवणार। ज्याची ऑर्डर फास्ट, माल जास्त चांगला येईल तो त्या सेल वाढणार। मग दालमिया आहे म्हणून श्री कमी होणार नाही, किंवा श्री आहे दालमिया कमी, दालमियाची पार्ट वेगळा आहे, श्रीचा पार्ट वेगळा आहे। लक्षात आलं? फक्त डीलर आणि त्यांचे सब डीलर आणि ट्रान्सपोर्ट तिघांचं जर नातं जुळलं तर सेल वाढायला वेळ लागत नाही। हे नातं थोडक्यात सांगा नवरा बायकोसारखं नातं लागतं त्याला, डीलर, सब डीलर आणि ट्रान्सपोर्टर। लक्षात आलं? दुपारी भांडले तर संध्याकाळी गोड व्हायला पाहिजे, तर तो धंदा होतो। धन्यवाद रावराणेजी। त्याने सांगितलं की डीलर सब डीलर यांचं जे नातं आहे ते नातं नवरा बायकोसारखं असायला पाहिजे, तरच या धंद्यात त्याची वृद्धी होते। आणि नक्कीच ज्याप्रमाणे यापूर्वी आपण ACC असेल, दालमिया असेल, यांचे जे प्रोडक्ट ज्याप्रमाणे सिंधुदुर्ग जिल्ह्यात त्याची वृद्धी झाली, त्याचप्रमाणे श्री सिमेंटची देखील जी वृद्धी आहे, जी वाढ आहे ती नक्कीच होईल असं आश्वासन देखील त्यांनी यावेळी व्यक्त केलेलं आहे। कॅमेरामॅन साहिल बागवेसह मी श्रीधर साळुंखे, कोकण सात लाईव्ह, वैभववाडी।